आज रविवार. म्हटलं चला थोडं एक्स्ट्रा झोपूया. आज रविवार. म्हटलं चला थोडं एक्स्ट्रा झोपूया. दोनदा अलार्म वाजला. वाजू दे. अजून 5 मिनिटं पडूया. सूर्याला काही माझा हा प्लॅन आवडल्याचं दिसत नव्हतं. सूर्याला काही माझा हा प्लॅन आवडल्याचं दिसत नव्हता. तो मुद्दाम खिडकीच्या कोपऱ्यातून माझ्याचकडे बघत होता. मग काय, खिडकी बंद करायला मी जरा चिडूनच उठले. खिडकी बंद करायला मी जरा चिडूनच उठले आणि समोरचा व्ह्यू बघून खरं सांगते, माझे डोळे काही क्षण दिपले. अहो, मी साखर झोपेत असताना बर्फ पडून गेला होता. मी साखर झोपेत असताना बर्फ पडून गेला होता. माझ्या घराच्या अंगणात कुणीतरी कापूस पिंजून ठेवला होता. सोनेरी किरणांच्या रंगात ती पांढरी शुभ्र झालर नटली होती. सोनेरी किरणांच्या रंगात ती पांढरी शुभ्र झालर नटली होती. ते थंडगार ब्लँकेट गुंडाळून कधी नव्हे ते जमीनही झोपली होती. मी म्हटलं ते काही नाही, आज तर बाहेर गेलंच पाहिजे. मी म्हटलं ते काही नाही, आज तर बाहेर गेलंच पाहिजे. निसर्ग आपल्या दाराशी येतो म्हटल्यावर आपणही 2 पावलं चाललं पाहिजे. मग घेतली बॅग, घेतला कॅमेरा आणि निघालो मजल करत. मग घेतली बॅग, घेतला कॅमेरा आणि निघालो मजल करत. बुटाची नक्षी बर्फावर काढत, ग्लोव्ज घातलेले हात खिशामध्ये सारत. बाहेर थंडी मी म्हणत होती. टेम्परेचर निगेटिव्हमध्ये गेलं होतं. बाहेर थंडी मी म्हणत होती. टेम्परेचर निगेटिव्हमध्ये गेलं होतं. पण काहीही झालं तरी जायचंच. मन पॉझिटिव्हिटीने खचाखच भरलेलं होतं. 32 दातांच्या ऑर्केस्ट्रावर थंडी तारसप्तकात वाजत होती. 32 दातांच्या ऑर्केस्ट्रावर थंडी तारसप्तकात वाजत होती. माझा कुडकुडणारा डान्स बघून तीही बिचारी लाजत होती. रोज वाहणारं कालव्याचं पाणी आजही नदीकडे जायचं म्हणून हट्ट करत होतं. रोज वाहणारं कालव्याचं पाणी आजही नदीकडे जायचं म्हणून हट्ट करत होतं. पण त्यावर साचलेल्या बर्फाने त्याला अगदी घट्ट धरून ठेवलं होतं. बाकी बर्फाचं निमित्त करून बोटींनी मात्र सुट्टी घेतली होती. बर्फाचं निमित्त करून बोटींनी मात्र सुट्टी घेतली होती. काठाला निवांत टेकून त्यांनी मस्त मैफिल रंगवली होती. इतकं सुंदर दिसत होतं ना सगळं, की रोज येता जाता बघतो तोच का हा कालवा असं वाटलं. रोज येता जाता बघतो तोच का हा कालवा असं वाटलं. अजून काही बोलेपर्यंत समोर धुकं कुठूनसं दाटलं. त्या धुक्यातून ऊन सावलीचा लपंडाव चालला होता. त्या धुक्यातून ऊन सावलीचा लपंडाव चालला होता. माझ्या मनातला वसंत आज शिशिरावर भाळला होता. माझ्या मनातला वसंत आज शिशिरावर भाळला होता.